पनवेल तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत भाजपने घवघवीत यश संपादित करीत बाजी मारली आहे. विशेषत्वाने अनेक वर्षांपासून शेकापच्या ताब्यातील ग्रामपंचायती भाजप व मित्रपक्षाच्या शिलेदारांनी काबीज करत या निवडणुकीत होणाऱ्या शेकापच्या बालेकिल्ल्यांना खिंडार पाडलाय. हातातील ग्रामपंचायती गेल्यामुळे शेकाप सातत्याने बॅकफूटवर गेल्याचे चित्र या निवडणुकीत पाहायला मिळाले असून पनवेल तालुक्यात भाजपचे निर्विवाद वर्चस्व सिद्ध झालंय. पनवेल तालुक्यातील गुळसुंदे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी हरिचंद्र पांडे, खोत ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी निलेश म्हात्रे, चिखले ग्रामपंचायतीत नामदेव पाटील, तुंद्रे ग्रामपंचायतीत अनुसया विष्णू कातकरी, मालडुंगी ग्रामपंचायतीत हर्षदास सोमनाथ चौधरी सरपंच म्हणून भरघोस मतांनी विजयी झालेत. तसेच नाविक ग्रामपंचायतीत आघाडीचे जितेंद्र म्हात्रे, ओवळी ग्रामपंचायतीत ग्रामविकास आघाडीच्या रेश्मा अमित मुंगाची विजयी झाले. गुळसुंदे, चिखले, कोण, धुंद्रे या ग्रामपंचायतीत शेकापची सत्ता अबाधित होती या ठिकाणी भाजपने बाजी मारली आहे. गुळसुंदे ग्रामपंचायतीत नूतन पाटील, मारुती माठळ, मनोज पवार, प्रभावती कारलेकर, पल्लवी ठाकूर, चिखले ग्रामपंचायतीत रमेश गडकरी, रवींद्र गडकरी, विनायक पाटील, सुरेखा पाटील, धुंद्रे ग्रामपंचायतीत रमेश पाटील, भारत भूपी, हिराबाई चौधरी, किशोर पाटील, मंगला उसाटकर, दर्शना चौधरी, मालडुंगी ग्रामपंचायतीत राजू वाघ, रंजना पारधी, अलका खंडवी, तनुजा दोरे, जनार्दन निरगुडा, कोण ग्रामपंचायतीत सुलोचना भागीत महेश सोमामाळी हे बिनविरोध निवडून आले. घनश्याम पाटील, नावे ग्रामपंचायतीत प्रल्हाद पाटील, किसान पाटील, अमृता पाटील, हरिश्चंद्र पाटील, हरिचंद्र म्हात्रे, कल्पना घरत, सागर ठाकूर, मंजुषा ठाकूर, कसळखंड ग्रामपंचायतीत महेंद्र गोजे, निवेदिता लबडे, लता पाटील, दापोली ग्रामपंचायतीत अमोल गव्हाणकर, लक्ष्मी गोसावी हे बिनविरोध निवडून आले. वावेघर ग्रामपंचायतीत भाजप आघाडीचे सर्वाधिक उमेदवार निवडून आले.
सर्वच पक्षांनी प्रतिष्ठेच्या केलेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकांचा निकाल सोमवारी जाहीर झाला. या निवडणुकीत भाजपच्या उमेदवारांनी लक्षणीय यश प्राप्त करून तालुक्यात भाजपच नंबर वन असल्याचे शिक्कामोर्तब केलंय. या निवडणुकीचा निकाल जाहीर होत असताना कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी भाजपचे नेते उपस्थित होते. तालुका अध्यक्ष अरुण शेट भगत यांच्यासह जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राजेंद्र पाटील, संजय पाटील, भाजपचे तालुका सरचिटणीस दशरथ म्हात्रे, राज्य परिषद सदस्य विनोद साबळे, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष एकनाथ देशेकर, महिला मोर्चा तालुका अध्यक्ष रत्नप्रभा खरत, लीना पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.